हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर साडीचं आकर्षण हे प्रत्येकीला असतंच असतं आणि आपली साडी कितीही जुनी झाली तरी ती फेकून द्यायची इच्छा ही कधीच आपल्याला होतही नाही. म्हणजे एखादी साडी आता काढून टाकायची असा विचार जरी आपण केला ना, तरीही आपण ती काही महिन्यांनी तरी परत एकदा ती साडी पुन्हा एकदा कपाटात अशी जपूनही ठेवूनच देतो. तर प्रत्येक साडीशी महिलांच्या बऱ्याचशा अशा आठवणी जोडलेल्या असतात. त्यामुळे अनेकदा अशा साड्या कपाटात तशाच पडून राहतात. आता या साड्या तशाच पडून राहू नयेत आणि आपल्या आठवणीही ताज्या राहाव्यात, यासाठी मी तुमच्यासोबत खूप सुंदर असे साडीच्या ड्रेसच्या डिझाईन शेअर करत आहे. तर या साडीपासून तुम्ही अगदी स्वतःला पण ड्रेस शिवू शकता आणि तुमच्या मुलांनाही वेगवेगळ्या स्टाईलने ड्रेस नक्की शिवून घेऊ शकता. इथे ह्या डिझाईन्स तुम्ही पाहत असाल की कितीही सुंदर सुंदर साड्यांचे हे ड्रेस तयार केलेले आहेत ते. तर ह्यातला कुठचाही ड्रेस तुम्हाला जास्त आवडला असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही अशा प्रकारचा ड्रेस तुमच्या अगदी टेलरकडून शिवूनही घेऊ शकता. तर जसं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे, त्या जास्तीत जास्त ज्या डिझाईन्स आहेत त्या मुलींच्या ड्रेसच्या आहेत. तर याचप्रमाणे अगदी सेम त्याच साडीच्या तुमचा अगदी मुलगा जरी असेल तर त्या मुलासाठी पण सुद्धा तुम्ही खूप सुंदर असा ड्रेस नक्की शिवून घेऊ शकता. तर जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आजच्या ह्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा.